काय करता अरे आता माननीय जगार साहेबांना विनंती येऊ का नाही चलो राईट दादा बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे पाटील ठीक आहे आजच्या आमच्या नळवडच्या ऑफिस उद्घाटन कार्यक्रमाखातीर आमचे माननीय श्री प्रमोद जटार साहेब येलेले आहात एक्स MLA आणि महाराष्ट्र प्रदेशाचे सचिव आमकां लाभलेले आहात त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे अध्यक्ष दीपक नाईक आमचे नेते दाजी साळकर स्टेट एक्झिक्युटिव्ह जयंत जाधव महिला मोर्चा अध्यक्ष पूजा नाईक हांव विनंती करता आता तांकां उद्घाटन करपाचें अरविंद शिंदे माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा गणपती बाप्पा आता दीप प्रज्वलन करतात माझे गेले मध्ये होत आहे पण बाहेर होत आहे बाहर बैठा बाहर एकदम
पब्लिक एक छोटी माहिती द्या आणि मग बसा जायचं आहे लवकर जायचं आज वास्कोमधल्या भारतीय जनता पक्षाच्या आमचे उमेदवार असलेल्या दाजीच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि तुम्ही आमच्या या वास्कोमधल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या या कार्यालयात आलेल्या कार्यकर्त्यांचा जोश बघितलात, त्यांचा होश बघितलात तर तुमच्या लक्षात येईल या गोव्यामध्ये कोणी कितीही पक्ष आले तरी जिंकणार आहे भारतीय जनता पक्षच. जीतेंगे तो हम ही जीतेंगे. त्यामुळे आजपासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. पुढील 30 दिवस हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते घरोघर जातील, प्रचार करतील आणि ताकदीने डबल इंजिन असलेल्या केंद्र सरकारला आम्ही गोव्यातलं पण भारतीय जनता पक्षाचं सरकार निवडून आणू असा आम्ही चंग बांधलेला आहे. त्यामुळे आजपासून आमच्या कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. जय हिंद, जय गोवा. आज आम्ही या नव्या वाड्या भागात आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यालय ओपन केल्ले आसात. गेले खूप दीस आम्ही हाजो विचार आशिल्लो करपाचो आणि आम्ही फक्त राविल्ले एक बऱ्या मुहूर्ताक आणि आज ह्या दिसा आम्ही हो ऑफिस ओपन केला. हे ऑफिस इलेक्शना पुरते न आसता म्हणजे इलेक्शना मागीर पासून ह्या न्यू वाडेकाराच्या लोकांची सेवा करपा आसतले. हे ऑफिस सकाळ ते सांज पर्यंत ओपन आसतले आणि खंयचोय प्रॉब्लेम जालो जाल्यार न्यू वाड्याचो तांणी वास्को येनासतना म्हणजे खंय तरी गैरसोय जाताली म्हणून आज ती आम्ही न्यू वाड्या भागानूच ऑफिस ओपन केला. सगळे नवे वाड्याकाराकडे हांव मागता की भारतीय जनता पार्टी कडेन तुम्ही प्रत्येक टायम तुम्ही तांकां प्रेम दिल्लें आसा आणि ह्याय टायमाक तितकेच हाजे मोठ्यान तुम्ही आनी प्रेम दिवन ह्या वास्को भितर भारतीय जनता पार्टीचे कमळ पडते फुलोवपाक आमकां तुमची सगळ्यांची मदत लागतली आणि तुम्ही ते अवश्य दितले आणि त्या खातीर आज खंय तरी हो दीस आमी आज बऱ्या हातून सुरवात करता. पयलीं स्वादी हांव सगळ्या भारतीय जनता पार्टीचे हांगा प्रमुख कार्यकर्ते त्यांचे हांव अभिनंदन करता. आयज तेंच्यांनी आमी सगळ्यांनी मेळोन वास्को मतदारसंघात नव्या वाड्याचेर हांगा एक आमी ऑफिस ओपन केल्लेलें आसा. आमकां सगळ्यांक खबर आसा आमी जेन्ना इलेक्शनाक वयता तेन्ना नवो वाडो न्यू वाड्या हे म्हणटा आमी भारतीय जनता पार्टीचो बाल किल्लो आणि जे बाल किल्ल्यान आमची समज तांकां सोय आमी तेंच्या दारां मेरेन आमी दिवंक शकता जाल्यार हे ऑफिस घालून अवश्य आमी तेंचे बरें केल्लेलें आसा. म्हाका दिसता जे आमी वास्को मतदारसंघान आसा जे न्यू वाड्या म्हणटा पळय आमची विनिंग वोट बँक आणि म्हाका खात्री आसा येता त्या इलेक्शनाक भारतीय जनता पार्टीक लागून नव्या वाड्याकार जशें पयलींसून काम करीत आसा आतांय तशेंच कार्य करतले आणि भारतीय जनता पार्टीचे तिसरे फावट हांगा कमळ फुलयतले आणि दाजी सरकाराक इलेक्शन हाडटले. भारतीय जनता पार्टीच्या वास्कोच्या आणि एक कार्यालय न्यू वाड्या उद्घाटनाक आमच्या मध्ये उपस्थित असलेले जटार साहेब, दाजी, दीपक आणि सगळे कार्यकर्ते इतले उत्साहान आसा की आमकां 100% विश्वास आसा की आमचो उमेदवार दाजी साळकर प्रचंड बहुमतान वास्को निवडून येतलो आणि गोंयांत 22+ असे आमचे सगळे आमदार निवडून येतले आणि डॉक्टर प्रमोद सावंत पुन्हा एकदा मुख्यमंत्री जातले. सासमोळे 1 नंबर पार्ट बूथ ते नवे वाडे 46 नंबर बूथ ह्या सगळ्या बुथांनी प्रचंड बरो पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आमकां आसा आणि आमी जिखतले आणि तुमच्या सगळ्यांचो साथ जाय. देव बरें करूं. वंदे मातरम. नमस्कार. हांव मागता मान्य जटार